आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. मालवण किनारपट्टीवरील स्थानिक मच्छीमार आणि हॉटेल व्यावसायिकांना प्रशासनाकडून बजावण्यात आलेल्या नोटिसांविरुद्ध सिंधुदुर्गातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. माझ्या 10 वर्षाच्या आमदारकीच्या काळात कधी अशा नोटिसा आल्या नाहीत. मग निलेश राणेंच्या कारकिर्दीतच या नोटिसा कशा आल्यात, असा सवाल उपस्थित करत माजी आमदार वैभव नाईक यांनी टीका केली आहे. पाहूयात. मालवण किनारपट्टीतील स्थानिक मच्छीमारांना बांधकामाच्या नोटिसा आलेल्या आहेत. खरं तर या नोटिशीला कुठल्याही मच्छीमारांनी भिवू नये, परंतु काही लोक राजकारण करण्यासाठीच ह्या नोटिशी पाठवत असतात. गेल्या 10 वर्षामध्ये मी स्थानिक लोकप्रतिनिधी होतो, कुठल्याही मच्छीमारांना त्यांच्या बांधकामासंदर्भात नोटीस आली नाही. आणि ह्या नोटिशी आताच कशा येतात? इथले स्थानिक नेतृत्व, स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, पालकमंत्री करतायत काय, हा खरा तर प्रश्न आहे. नोटिशी काढायचं, त्या लोकांना भिवायचं आणि पुन्हा त्या लोकांना आपल्याकडे वळवायचं, असा हा प्रकार चालू आहे. खरं तर प्रांत अधिकारी, तहसीलदारांनी या नोटिसा दिल्या. माझा प्रांत अधिकारी आणि तहसीलदारांना एवढाच इशारा आहे की तुम्ही स्थानिक जे गोरगरीब मच्छीमार आहेत, त्यांनी आपल्या घराचं बांधकाम केलं आहे किंवा कोण छोटं हॉटेल व्यवसाय या ठिकाणी करतायत, अशांना कुठल्याला बांधकामाला हात लावला तर गाठ आमच्याशी आहे. कारण अनेक मोठी धेंड्यांची बांधकामं ही खूप अनधिकृत आहेत. त्यांना खरं तर तुम्ही आधी पहिल्या नोटिशी द्या आणि नंतर या स्थानिक मच्छीमारांना, स्थानिक जे छोटे छोटे हॉटेल काढले त्यांना तुम्ही नोटिशी द्या. आणि अशा नोटिशीला कोणी भीक घालू नये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे आणि आम्ही पण पाठीशी आहोत. महसूल अधिकाऱ्यांनी आधी जी बांधकामं या जिल्ह्यामध्ये अनधिकृत आहेत त्या बांधकामांना, मोठ्या बांधकामांना नोटिसा पाठवायच्यात आणि नंतर या स्थानिक मच्छीमारांना किंवा स्थानिक हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांना हात लावावं. आणि खरं तर या विभागाचे लोकप्रतिनिधी काल आमदार निलेश राणे हे खरं तर प्रांत अधिकाऱ्यांकडे गेले. आता हे प्रांत अधिकाऱ्यांकडे जाऊन ह्या नोटिशी थांबणार आहेत काय? आणि त्यामुळे तिथले आमदार निलेश राणे यांनी जे काय चौकशीचा किंवा जो काय कालचा फार्स केला तो पूर्णपणे फसवा आहे, मच्छीमारांच्या डोळ्यात झोडपे घालणार आहे. आणि त्यामुळे गेल्या 10 वर्षात नोटिशी न आल्या आहेत आणि आता नोटीस कसं, ह्याचा खरं तर जाबाचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. अशीच निलेश राणेंना माझं आव्हान आहे की आता तुमच्या कारकिर्दीत ह्या अशा नोटिशी काय येतात, तुम्ही कमी पडताय की काय, हा खरा प्रश्न आहे.